हे जे चित्र रेखाटन आहे हे निसर्ग देखावाचे चित्र रेखाटन आहे. एक हिल स्टेशन हा या चित्राचा विषय आहे. हिल स्टेशनवर मोठमोठ्या इमारती बांधल्या जातात. पर्यटक त्या ठिकाणी आपलं 2-4 दिवस वास्तव्य करून हिल स्टेशनचा आनंद लुटतात. त्याकरता त्या ठिकाणी राहण्याची, जेवणाची व्यवस्था केलेली असते. असं एक हिल स्टेशन आहे. उंच उंच इमारती, झाडी, वेडेवाकडे रस्ते, खळखळ वाहणारे झरे या चित्रामध्ये रेखाटन केलेले आहेत. संपूर्ण चित्र हे इंक पेनच्या साहाय्याने रेखाटलेलं आहे. ते तुम्ही नीट पहा, निरीक्षण करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद. BM पगार.